सारंगखेडच्या यात्रेत खाद्यप्रेमींना खुणावते ती गोडीशेव. ही गोडीशेव मोठ्या प्रमाणात तयार होते. अबाल वृद्धांपासून सगळ्यांनाच या गोड्या शेवेचं आकर्षण असतं. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट. आपण तिखट शेवेचे एक ना अनेक प्रकार अनुभवलेत, मात्र या शेवेचा गोड प्रकारही तितकाच प्रसिद्ध आहे. शेवेचा गोड प्रकार म्हणजेच गोडीशेव. आकाराने करंगळी एवढी आणि साखरेच्या किंवा गुळाच्या पाकात गोळवलेली गोडीशेव खानदेशातल्या प्रत्येक यात्रेत आवर्जून खायला मिळते. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच गोडीशेवेचा आस्वाद घ्यायला आवडतो. गोडशेव बनते, आम्ही दुरून येतो हे खायला. अत्यंत उत्कृष्ट आहे, गरम गरम खायला भेटते. गोडशेव खायला भेटते. गोडीशेव हा ग्रामीण महाराष्ट्रातला अस्सल गोड खाद्यपदार्थ आहे. यात्रोत्सवात तर या गोडशेवेची न्यारीच आईट बघायला मिळते. सारंगखेड्याची यात्रा या गोडशेवेसाठी जगप्रसिद्ध आहे. ही गोडीशेव अत्यंत सोप्या पद्धतीने बनवता येते. मी सारंगखेड्याला यात्रेसाठी फक्त गोडशेवेचा आनंद लुटण्यासाठी, खास यासाठी आम्ही आमच्या फॅमिलीसह आम्ही येत असतो. गोडशेवबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे गोडशेव खाल्ल्यानंतर आपल्या लहानपणाची आठवण होते. आपण लहानपणी असताना गोडशेवाचा जास्तीत जास्त खाण्याचा आनंद लुटत होतो. तसं आमची दीदीसुद्धा गोडशेवचा आनंद लुटत आहे या ठिकाणी. खायला कुरकुरीत आणि हिवाळ्यात गुळाच्या माध्यमातून शरीराला ऊब देण्याचं काम ही गोडीशेव करत असते. अस्सल ग्रामीण खाद्यपदार्थ म्हणून या गोडशेवेचा लौकिक सगळ्यांना भुरळ घालणार आहे. अबाल वृद्धांना आपल्या गोडव्यानं आकर्षित करणाऱ्या गोडशेवेचा आनंद आपल्यालाही घ्यायचा असेल तर मग खानदेशातल्या ग्रामीण यात्रांना नक्की भेट द्या. जितेंद्र बैसाणे, साम TV, नंदुरबार.